हाय व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत मालवणी मसाला वापरून चिकनची रस्सा भाजी मालवणी मसाला वापरून। तर इथे मी घेतलेले आहे 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, ह्या कमी तिखट आहेत, आणि 1 वाटी भरून कोथिंबीर। इथे मी घेतलेला आहे 1.5 किलो चिकन, जे मी स्वच्छ धुवून निथळत ठेवलेलं आहे, मी स्किन सोबत घेतलेला आहे। आणि इथे वाटणामध्ये मी घेतलेला आहे थोडासा गरम मसाला आणि त्याच्यात 1 चमचा जिरं, एक अर्धा इंच दालचिनीचा तुकडा, 2-3 काळी मिरी, 3-4 लवंग, थोडंसं चक्री फूल आणि थोडंसं दगडफूल। जर तुमच्याकडे हे नसेल तर तुम्ही रेडीमेड गरम मसाला 1 चमचा वापरला तरीही चालेल। इथं आहे 1 वाटी भरून सुकं खोबरं, जे मी पातळ असे स्लाइस केलेत आणि तेलावरती भाजून घेतलेलं आहे। मालवणी चिकनला ना नेहमी ओलं खोबरं वापरतात, पण मला अवेलेबल झालेलं नाही आहे, माझ्याकडे नव्हतं, त्यामुळे मी सुकं खोबरं वापरते। तुमच्याकडे असेल तर तुम्ही ह्याच्याऐवजी ओलं खोबरं वापरा। आणि इथे मी घेतलेला आहे उभा चिरलेला कांदा। हे 8 कांदे आहेत जे मी उभे चिरलेले आहेत आणि मग तेलावरती छान असे ब्राऊन करून घेतलेले आहे। आता हे आपण मिक्सरला वाटून घ्यायचं आहे। आपण हे सगळं साहित्य, कांदा, खोबरं, गरम मसाला आणि हे हिरवं वाटण एकत्र वाटून मिक्सरला याची छान अशी बारीक पेस्ट करणार आहोत। हे पहा व्ह्यूअर्स, इथं मी आता पातेलं घेतलेलं आहे, ज्याच्यामध्ये मी 5 चमचे तेल घेतलेलं आहे आणि इथं 2 तमालपत्र टाकते चिकनसाठी। तर इथे मी टाकत आहे टोमॅटो। तर तुम्हाला आवडत असतील तर टोमॅटो टाका, नाहीतर मालवणी चिकनमध्ये टोमॅटो जात नाही, पण मला आवडतं म्हणून मी टाकत आहे। आता आपण टोमॅटो छान असे परतून घ्यायचे आहे। हे बघा, टोमॅटो आणि लसूण आता छान आपले परतून झालेले आहे। तर आपण काय करणार आहे, हे मसाले टाकायचे आहेत जे आपण ताटामध्ये घेतलेले आहे। आणि आता तेलावरती हे मसाले छान असे परतून घ्यायचे। तेलावरती मसाले परतल्यामुळे काय होतं ना, जो आपला रस्सा आहे त्याला खूप छान रंग येतो। आणि इथे तुम्हाला दाखवते पहा वाटण, जे आपण खोबरं, कांदा, कोथिंबीर, आलं लसूण याचं वाटण केलं होतं, ते आपलं तयार झालेलं आहे वाटून। तर आता आपण काय करायचं आहे, ह्या मसाल्यामध्ये धुवून ठेवलेलं चिकन टाकायचं आहे। सगळं चिकन आपण आता टाकून घेतलेलं आहे। जर तुम्हाला चिकन जर स्किन सोबत नको असेल तर तुम्ही विदाऊट स्किन घेतलं तरीही चालेल। मी इथं जे आहे ते स्किन सोबत घेतलेलं आहे। तर आपण ह्या मसाल्यामध्ये हे चिकन व्यवस्थित असं परतून घेणार आहोत। ह्याच्यामुळे काय होतं ना, चिकनला एक छान अशी फ्लेवर येतो मसाल्यांचा। आपण छान असं हे परतून घेणार आहोत। आता आपण हे मसाल्यांमध्ये 5 ते 6 मिनिटं हे चिकन मस्त असं भाजून घेणार आहे। हे पहा, आता आपण छान असं हे मस्त मीडियम गॅसवर परतून घेतलेलं आहे चिकन 6 ते 7 मिनिटं। आता आपण काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे। हे पहा, इथे तुम्हाला जितकं रस्सा हवा आहे तितकं पाणी टाका। शक्यतो ना मालवणी जी असते ना रेसिपी, ती जास्त पातळ नसते, पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्याच्यात पाणी टाकू शकता। आता आपण ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे। आणि जे मालवणी पद्धतीचं जे चिकन आहे ना, त्याच्यात तेलात परतला जात नाही मसाला, तो डायरेक्ट असा टाकला जातो। तर चिकन आपण व्यवस्थित परतून घेतलेला आहे। तर आता आपण रश्श्यामध्ये हा मसाला ॲड करायचा आहे। ह्याच्यामुळे आपोआपच भाजीला घट्टपणा येतो, काळजी करायची गरज नाही जास्त। हे पहा, आता आपण चवीनुसार मीठ टाकून चिकनची ही भाजी शिजवून घ्यायची आहे, कमीत कमी 20 मिनिटं।
20 ते 25 मिनटं किंवा जोपर्यंत तुमचं चिकन शिजत नाही. हे पहा, आता आपण आपल्या रश्श्यामध्ये मीठ टाकूया चवीनुसार. आपलं 1.5 किलो चिकन आहे, त्यामुळे मी ह्याच्यात पाणी टाकलेलं आहे. पण जोपर्यंत आपलं हे जे शिजेल ना रस्सा, तोपर्यंत हे घट्ट होऊन जाईल भाजी, त्यामुळे काळजी करायची गरज नाही. आता ह्याला मस्त असं हाय फ्लेमवरती कमीत कमी 20 ते 25 मिनटं उकळून घ्या किंवा मीडियम फ्लेमवरती ठेवा आणि चिकन शिजेपर्यंत हा रस्सा आपण शिजवून घ्यायचा आहे. आपल्या मालवणी चिकन रश्श्याला छान अशी उकळी आलेली आहे. तर आता आपण कमीत कमी हे चिकन शिजेपर्यंत 20 ते 25 मिनटं शिजवून घेणार आहे. याच्यावर असं थोडंसं झाकण ठेवायचं आहे, ज्याच्यामुळे हे चिकन छान असं शिजलं जाईल. हे पहा, 20 मिनटं झालेलं आहे. आता आपलं जे चिकन आहे ना ते छानपैकी शिजलेलं आहे. तर आता आपण कंप्लीट 25 मिनटं शिजवलं आहे मी हे. आता हे आपलं तयार आहे. आता मी हे तुम्हाला सर्व करून दाखवते. आपली मालवणी स्टाईल चिकनची रस्सा भाजी. हे पहा व्ह्यूअर्स, आपलं मस्त मस्त असं यम्मी मालवणी चिकन रस्सा मालवणी मसाला वापरून बनवलेला तयार आहे. बघू शकता तुम्ही, इथं मी कोथिंबीरीने गार्निश केलेला आहे. गरमागरम वाफा निघत आहेत. तर आपला रस्सा कसा दिसतो ना, टेस्टी टेस्टी यम्मी यम्मी. तर ही रेसिपी तुम्ही नक्की बनवून पहा. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा.